आरआरसी नेटवर्कच्या ताज्या बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या प्रमुख घडामोडी. हेडलाईनचे स्पॉन्सर आहेत बाठे सरांचे श्री समर्थ कोचिंग क्लासेस 12 ज्योतिर्लिंग मंदिराजवळ अकोला. आपला वराड, आपली भाषा, आपली माणसं, आपला क्लास. विसर्जन मार्गावरील टेलिफोन इंटरनेट केबल कापल्याने सेवा ठप्प, नागरिक झाले हैराण. धार्मिक उत्सव पाहता फुलांचे भाव गगनाला भिडले, 1500 रुपयांपर्यंत फुलांच्या हारांची विक्री. विसर्जन मार्गाची प्रशासनाने केली पाहणी, जिल्हाधिकारी यांनी दिले आवश्यक निर्देश. पातूर वाशिम रोडवर ट्रक दुचाकीचा अपघात, दुचाकीस्वार गंभीररित्या जखमी. ज्येष्ठा गौरीच्या महाआरतीसह महाप्रसादाचे आयोजन, हर्षोल्लासात ज्येष्ठा गौरीचा उत्सव साजरा. 28 सप्टेंबर रोजी होणाऱ्या गणेश विसर्जन मिरवणूक मार्गावरील इंटरनेट कनेक्शन व टेलिफोन कनेक्शनचे केबल कापल्यामुळे या भागातील टेलिफोन व इंटरनेट सेवा काही काळ ठप्प झाली होती. यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला. अकोला शहरातील गणेश विसर्जन मार्गावरून जाणाऱ्या टेलिफोन इंटरनेट व विविध प्रकारच्या केबल्स गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी कापण्यात आले असून त्यामुळे टिळक रोड, मार्केट, जैन चौक यासह विविध भागातील टेलिफोन कनेक्शन व इंटरनेट कनेक्शन प्रभावित झाले होते. विसर्जन मिरवणूक मार्गावर उपाययोजना करीत असताना याबाबत अगोदर कुठल्याही नागरिकांना किंवा व्यापाऱ्यांना माहिती न दिल्याने अचानक टेलिफोन इंटरनेट कनेक्शन कापणी केल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. गणेश विसर्जन मिरवणूक निघणाऱ्या मार्गांवर जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार विविध उपाययोजना करण्यात येत असून या उपाययोजना विसर्जन मिरवणुकीची सुरक्षितता लक्षात घेणे यासाठी करणे फार महत्वाचे आहे. मात्र हे सर्व उपाययोजना करीत असताना नागरिकांना विश्वासात घेणे व नागरिकांना याबाबत माहिती देणे याबाबत मात्र कोणालाही सोयरसूतक उरले नाही. गणेश विसर्जन मिरवणूक मार्गावरील विविध प्रकारच्या केबल्स कापण्यात आलेल्या आहेत. शहरात उघड्या केबल मोठ्या प्रमाणात असून भविष्यातील विसर्जन मिरवणुकी व अन्य बाबींचा विचार करता अंडरग्राउंड केबल करणे काळाची गरज झाली आहे. धार्मिक उत्सव व गौरी गणपती उत्सवाच्या काळात फुलांचे भाव गगनाला भिडले असून गुलाबासह विविध फुलांचे भाव 400 रुपयांपासून 1500 रुपयांपर्यंत वाढले असून यामुळे अकोलेकरांच्या खिशाला कात्री लागणार आहे. धार्मिक उत्सवामुळे फुलांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. धार्मिक उत्सव गणपती व गौरी पूजनाच्या निमित्ताने फुलांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे फुलांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून शहरातील बाजारात येणाऱ्या गुलाब, जरबेरी फुलांच्या किमतीमध्ये दुपटीने वाढ झाली आहे. सध्या सगळीकडे धार्मिक उत्सवाचे वातावरण असून धार्मिक उत्सवामध्ये फुलं व फुलमालांना मोठे महत्व आहे. त्यामुळे फुलांची मागणी दिवसेंदिवस वाढत असून उत्पादनाच्या तुलनेने फुलांची मागणी वाढल्याने फुलांचे दर मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. गुलाब पुष्प, जरबेरी व विविध रंगाची फुले अकोला बाजारपेठेमध्ये शिर्डी, लातूर, खडकी, चांदूर यासह जिल्ह्यातील विविध गावांमधून येतात. अगोदरच्या तुलनेने फुलांच्या किमतीमध्ये मोठी वाढ झाली असून 100 ते 150 रुपये किलोप्रमाणे विक्री होणारा गुलाब आता 400 रुपये किलोपर्यंत पोहोचला आहे. तर पांढऱ्या व पिवळ्या रंगाच्या जरबेरी फुलांच्या किमतीमध्ये दुपटीने वाढ झाली आहे. सद्यस्थितीत फुल बाजारातील सर्व फुलांचे दर हे दुपटीने वाढले असून धार्मिक उत्सवाचा प्रभाव फुल मार्केटवर पडल्यामुळे ग्राहकांच्या खिशाला कात्री बसली आहे. गणेश विसर्जन मिरवणूक मार्गाची पाहणी जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्यासह पोलीस विभाग, महसूल प्रशासन व महापालिका कर्मचाऱ्यांनी केली. यावेळी जिल्हाधिकारी यांनी विसर्जन मार्गावर विविध उपाययोजना करण्यासंदर्भात प्रशासनाला निर्देश दिलेत. शहरातील गणेश विसर्जन मिरवणुका व उत्सवाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी सकाळी विसर्जन मार्गाची पाहणी केली. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह पोलीस, महसूल, महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. जैन चौक, अगरवेस, लहान दगडी पूल, मोहम्मद अली चौक, गांधी रोड, सिटी कोतवाली चौक, गणेश घाट आदी ठिकाणांची पाहणी जिल्हाधिकाऱ्यांनी केली. रस्ते दुरुस्तीचे काम तात्काळ पूर्ण करावे, रस्त्यावरील विजेच्या तारा सुरक्षित उंचीवर न्याव्यात, रस्त्यावरील अतिक्रमणे तात्काळ हटवावीत असे निर्देश यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. 28 सप्टेंबर रोजी शहरात गणेश विसर्जन संपन्न होणार असून शहरातील गणेश विसर्जन मार्गावर विविध उपाययोजना करण्यात येत आहेत.
गणेश विसर्जन मिरवणुकी दरम्यान गणेश भक्तांना कुठल्याही अडचणी येऊ नये व विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडावी या उद्देशाने प्रशासनाच्या वतीने युद्ध पातळीवर उपाययोजना राबवल्या जात असून आज सकाळी जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांसमवेत विसर्जन मार्गाची पाहणी करून विभाग प्रमुखांना सूचना दिल्या. पातूर वाशिम रोडवर झालेल्या ट्रक व दुचाकीच्या अपघातात दुचाकी स्वार गंभीर जखमी झाला असून गंभीर जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. वाशिम पातूर रोडवर दिवसेंदिवस अपघातांची मालिका वाढल्याने चिंता व्यक्त करण्यात येत आहे. पातूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये येणाऱ्या सावरखेड फाटा येथे 21/9/2023 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास पातूर वाशिम रोडवरील सावरखेड फाट्याजवळ ट्रक व दुचाकीची धडक होऊन दुचाकी स्वार गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. यामध्ये ट्रक क्रमांक MH32Q0092 पातूरकडे जात असताना MH30V2623 क्रमांकाची दुचाकी आणि पातूरहून वाशिमकडे जाणारा ट्रक यांच्यात जोरदार धडक झाली. यात दुचाकी स्वार सुखदेव महादेव इंगळे वय 45 राहणार सावरखेड गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती पातूर पोलीस स्टेशनला मिळताच पोलीस हेड कॉन्स्टेबल तारासिंग राठोड, श्रीकांत पातोंड, पोलीस चालक अनिल अंभोरे, होमगार्ड जाधव, पत्रकार दुल्ले खान यांनी घटनास्थळ गाठून जखमींना पुढील उपचारासाठी अकोला येथे पाठवले. या प्रकरणी पातूर पोलीस पुढील कारवाई करीत आहेत. आज घरोघरी ज्येष्ठा गौरीच्या महाआरतीसह महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. 3 दिवस चालणाऱ्या ज्येष्ठा गौरी उत्सव घरोघरी हर्षोल्लासात साजरा करण्यात आला असून आज अनेकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. गणेशोत्सवासोबतच घरोघरी ज्येष्ठा गौरीचे आगमन होते. 3 दिवस चालणारा हा उत्सव पाहता शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. अतिशय उत्साहाने ज्येष्ठा गौरीचा हा उत्सव साजरा केला जातो. गुरुवारी शुभमुहूर्तावर ज्येष्ठा गौरीची स्थापना करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे महानगर अध्यक्ष विजयभाऊ देशमुख यांच्या निवासस्थानी ज्येष्ठा गौरीची विधिवत स्थापना करण्यात आली. यासाठी अत्यंत आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. तर शुक्रवारी देशमुख परिवाराच्या वतीने ज्येष्ठा गौरीच्या महाआरतीसह महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. ज्येष्ठा गौरीसाठी पंच पक्वान्नासह नैवेद्य बनविण्यात आला. त्यामध्ये 16 प्रकारच्या भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या, 16 गुळाचे पदार्थ व इतर अनेक पदार्थांचा नैवेद्य दाखवण्यात आला. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात देशमुख परिवाराच्या वतीने ज्येष्ठा गौरीची महाआरती करण्यात आली. यावेळी देशमुख परिवाराच्या आधारस्तंभ इंदुमती ताई देशमुख, श्री विजयभाऊ देशमुख, RRC नेटवर्क संचालक श्री प्रदीप उर्फ बंडूभाऊ देशमुख, श्री संजयभाऊ देशमुख, RRC नेटवर्कचे कार्यकारी संचालक श्री पंकज देशमुख यांच्यासह देशमुख परिवारातील सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षांपासून देशमुख परिवाराच्या वतीने ज्येष्ठा गौरीची स्थापना करण्यात येत आहे. मनोभावे स्थापना करून हा उत्सव साजरा करण्यात येतो. शुक्रवारी देशमुख परिवाराच्या वतीने ज्येष्ठा गौरीच्या महाआरतीचे व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी आयोजित महाप्रसादाचा लाभ मित्रमंडळींनी घेतला. पाहूया या महाआरतीचे काही दृश्य.
काही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. मार्कस द रेडीमेड मल्टीब्रँड शोरूम घेऊन आले आहे फुल टू पैसा वसूल मान्सून सेल. खरेदी करा 2 जीन्स आणि मिळवा 1 जीन्स अगदी फ्री फ्री फ्री. तसेच मिळवा 1000 रुपये किमतीचे कॅज्युअल शर्ट फक्त आणि फक्त रुपये 592 मध्ये. म्हणजेच मिळवा 40% पर्यंत महा डिस्काउंट. एवढेच नव्हे तर मिळवा सर्व प्रकारच्या ब्रँडेड फॉर्मल पॅन्ट व फॉर्मल शर्ट वर 20% ते 35% पर्यंत महा डिस्काउंट. चला तर मग आजच मार्कस रेडीमेड मल्टीब्रँड शोरूमला भेट द्या आणि फुल टू पैसा वसूल मान्सून सेलचा भरपूर लाभ घ्या. तर आमचा पत्ता आहे मार्कस द रेडीमेड मल्टीब्रँड शोरूम, LRT कॉलेज रोड, रघुवंशी मंगल कार्यालयाच्या बाजूला, अकोला. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. ऋषी पंचमीच्या शुभ मुहूर्तावर अकोला शहरातील गोरक्षण मार्गावरील जुन्या इन्कम टॅक्स चौकात BK ज्वेलर्सचा शुभारंभ करण्यात आला. BK ज्वेलर्समध्ये सोन्या चांदीच्या दागिन्यांची विस्तीर्ण मालिका ग्राहकांना पाहायला मिळणार असून ग्राहकांनी BK ज्वेलर्सला भेट देण्याचे आवाहन BK ज्वेलर्सच्या संचालकांनी केले आहे. अकोला शहरात सोने चांदीच्या आभूषणे विक्री करणारे प्रसिद्ध नामवंत सराफा ब्रिज किशोर वर्मा व चेतन वर्मा यांच्या BK ज्वेलर्स या नवीन प्रतिष्ठानचा शुभारंभ संत श्री गजानन महाराजांच्या असीम कृपेने ऋषी पंचमीच्या पावन पर्वावर करण्यात आला. 20 व 21 सप्टेंबर 2023 दरम्यान आयोजित या शुभारंभ सोहळ्याला अनेक गणमान्य व्यक्तींनी भेटी देऊन शुभेच्छा दिल्या. मातृदेव भव ही भावना मनात ठेवून संस्कार जपणारे BK ज्वेलर्सचे संचालक वर्मा परिवाराच्या वतीने मातोश्री चंदा वर्मा व ब्रिज किशोर वर्मा यांच्या शुभ हस्ते BK ज्वेलर्स या प्रतिष्ठानचे उद्घाटन संपन्न झाले. अकोला शहरातील गोरक्षण रोडवरील जुना इन्कम टॅक्स चौक स्थित लँडमार्क कॉम्प्लेक्स शॉप नंबर 4 मध्ये BK ज्वेलर्स या शानदार प्रतिष्ठानचा शुभारंभ करण्यात आला असून या ठिकाणी सोने चांदीची विविध आभूषणे योग्य व वाजवी दरात उपलब्ध करण्यात आले आहेत. शहरात BK ज्वेलर्सचे नाव सर्वांनाच परिचित आहे अशा या BK ज्वेलर्सच्या वतीने नव्या वास्तूत पदार्पण करण्यात आले आहे. BK ज्वेलर्समध्ये महिलांसाठी विशेष आकर्षक नवनवीन व्हेरायटीचे सोन्याचे दागिन्याची रेंज उपलब्ध आहे. यामध्ये आकर्षक नवनवीन व्हेरायटीची मंगळसूत्र, कानातील दागिने, सोन्याच्या बांगड्या, चेन, अंगठी व इतर सर्व प्रकारच्या सोन्याचे दागिने उपलब्ध आहेत. यासोबतच चांदीमध्ये देवी देवतांच्या मूर्तीसोबतच पूजेसाठी लागणाऱ्या आकर्षक डिझाईन मधील वस्तू, भेटवस्तू देण्यासाठी लागणाऱ्या चांदीच्या वस्तू सुद्धा उपलब्ध आहेत. सोन्या चांदीच्या वस्तूंची शुद्धतेची हमी देत वाजवी व योग्य दरात ग्राहकांना पसंत पडतील याची विशेष काळजी BK ज्वेलर्सच्या वतीने घेण्यात येत आहे. ऋषी पंचमीच्या पावन पर्वावर BK ज्वेलर्सचा शुभारंभ झाला. यावेळी अकोला सराफा असोसिएशनचे अध्यक्ष शैलेश भाऊ खरोटे यांनी आपल्या परिवारासह BK ज्वेलर्स प्रतिष्ठानला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यासोबतच अकोला सराफा असोसिएशनचे इतर पदाधिकारी, अकोला शहरातील राजकीय मंडळी, मान्यवर हितचिंतक व मित्रमंडळी यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. BK ज्वेलर्स या प्रतिष्ठानला एक वेळा अवश्य भेट देऊन सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन BK ज्वेलर्सचे संचालक ब्रिज किशोर वर्मा व चेतन वर्मा यांनी केले आहे. अकोला शहरासह जिल्ह्यात घरोघरी ज्येष्ठा गौरीचा उत्सव साजरा करण्यात आला. अनेक भाविकांनी पर्यावरणपूरक ज्येष्ठा गौरीची स्थापना केली तर अनेक भाविकांच्या घरी आकर्षक सजावट करण्यात आली होती. घरोघरी ज्येष्ठा गौरीची महाप्रसादासह महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. अकोला शहरात घरोघरी ज्येष्ठा गौरीचे गुरुवारी आगमन झाले. मोठ्या उत्साहात ज्येष्ठा गौरीची स्थापना करण्यात आली. शुक्रवारी भक्तिमय वातावरणात ज्येष्ठा गौरीची महाआरती करून महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. 3 दिवस चालणारा हा उत्सव प्रथा, परंपरा आणि मान्यतेनुसार साजरा केला जातो. घरोघरी आगमन झालेल्या ज्येष्ठा गौरी उत्सवासाठी आकर्षक मखर व सजावट करण्यात आली. शुक्रवारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ज्येष्ठा गौरीला विविध प्रकारच्या पंचव पक्वांचा नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. अकोला शहरातील अनेक परिवारांद्वारे ज्येष्ठा गौरीची स्थापना करण्यात आली. त्यापैकी काही परिवारांनी ज्येष्ठा गौरीचे व्हिडिओ RRC न्यूजला पाठवले होते. त्यापैकी रिंग रोड गणेश नगर येथील रहिवासी लोटे परिवाराच्या वतीने चंद्रयान 3 ची संकल्पना राबवत ज्येष्ठा गौरीच्या आकर्षक सजावटमध्ये चंद्रयान 3 चा देखावा साकारण्यात आला.
पर्यावरण पूरक हा देखावा माती चुना कागदाची पुष्टे कापूस आदि वापरून करण्यात आला। यामध्ये श्री विलास लोटे संध्या लोटे साकेत लोटे सौपरसीस लोटे शिरपूर परिवार राज्य वैद्य परिवार यांनी सहकार्य केले। या संदर्भात लोटे परिवाराच्या वतीने माहिती देण्यात आली। आमच्या इथे महालक्ष्मीचा हा सण खूप उत्साहात आणि हर्षोल्लासात साजरा होतो। या सणामध्ये आम्हाला सगळ्यांचं सहकार्य लाभते आणि त्यामुळेच हा सण खूप सुंदर साजरा केला जातो। 17 वर्षापासून आम्ही वेगवेगळ्या ज्या कल्पना आहेत त्या राबवलेल्या आहेत। मध्ये आम्ही पर्यावरणपूरक म्हणजे पर्यावरण रक्षणाकरता एक थीम बनवलं होतं आणि यावर्षी चंद्रयान हे थीम बनवलेलं आहे। चंद्रयान थीम जे बनवलेलं आहे ते सुद्धा पर्यावरणपूरक आहे। त्यात कुठेही आर्टिफिशियल गोष्टींचा उपयोग केलेला नाही आहे। त्यामध्ये माती आणि चुनाचा वापर केलेला आहे आणि पाठीमागे जे कार्डबोर्ड वगैरे दिसत आहेत ते सुद्धा आलेल्या पॅकिंगच्या मधून आम्ही ते बनवलेले आहेत। असा हा सुंदर देखावा जो बनवलेला आहे तो आमची सून परसीस आणि मुलगी जी आहे देवश्री आणि हिरपूरकर फॅमिली मेहरा फॅमिली चौधरी फॅमिली आणि हस्तक आणि राजवैद्य फॅमिली यांच्या सहकार्याने हा झालेला आहे आणि दरवर्षी असा साजरा हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना। धन्यवाद। तसेच शहरातील बसंत सोनटक्के परिवार श्याम डहाके परिवार गोतमारे परिवार श्याम गाडेकर परिवार नंदू बुटे परिवाराच्या वतीने ज्येष्ठा गौरीची स्थापना करण्यात आली। बुटे परिवार हा गेल्या 75 वर्षांपासून ज्येष्ठा गौरीची स्थापना करीत आहे। त्यांच्या जवळपास 4 पिढ्यांपासून ही परंपरा जोपासली जात आहे। न्यू भागवत प्लॉट स्थित त्यांच्या निवासस्थानी ज्येष्ठा गौरीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती। वाडेगाव येथे गोपाल दशमुखे यांनी चंद्रयान 3 इस्रोच्या यशस्वी लँडिंगवर देखावा साकारून त्यामध्ये ज्येष्ठा गौरीची स्थापना केली। हा आकर्षक देखावा वाडेगाव येथील ग्रामस्थांमध्ये चर्चेचा विषय बनला आहे। या देखाव्यास ज्येष्ठा गौरीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती। अकोला शहरातील मोठी उमरी इंजिनियर कॉलनी गायत्री नगर गुरुकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मदन संभाजी देशमुख यांच्या निवासस्थानी ज्येष्ठा गौरीची स्थापना करण्यात आली। यावेळी देशमुख परिवाराच्या वतीने महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले। पाहूया शहरातील ज्येष्ठा गौरीची एक झलक। जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी जय देवी जय देवी करवीर पुरवासिनी सुरवर मुनि माता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता कमला अकोला जिल्ह्यातील पणस गावात असलेल्या 300 वर्षे जुन्या महालक्ष्मी मंदिरात आज गौरी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला। आजच्या उत्सवात राज्यभरातून भाविक सहभागी झाले होते। पणस गावातील महालक्ष्मी मंदिराला ऐतिहासिक परंपरा आणि महत्त्व आहे। अकोट तालुक्यातील पणस गावामध्ये प्रसिद्ध प्राचीन गौरी महालक्ष्मीचे मंदिर आहे। 300 वर्ष जुने गौरी महालक्ष्मी मातेचे मंदिर असल्याने गावाला आध्यात्मिक व पौराणिक वारसा सुद्धा प्राप्त झाला आहे। येथील महालक्ष्मी मातेच्या पुरातन मंदिर संदर्भात एक आख्यायिका आहे। त्यानुसार पुरातन काळी पणसपासून जवळ असलेल्या महागावातील 2 सासूरवाशी बहिणी व आपल्या चिमुकल्या लहान भावाला बैलगाडीत घेऊन वडाळी देशमुख गावाकडे निघाल्या होत्या। त्यांनी बैलगाडीवाल्याला मागे न पाहण्यास सांगितले, मात्र गावाजवळील वाहत्या बोर्डी नदीच्या तीराजवळ आल्यानंतर बैलगाडीवाल्याने मागे वळून पाहिले। त्याच क्षणी दोन्ही सासूरवाशी बहिणी व भाऊ मूर्तीत रूपांतरित झाले व सासूरवाशींनी पणस गावातच कायमच्या माहेरवाशिनी झाल्या असे भाविक भक्ताकडून सांगितले जाते। तेव्हापासून पणस गावात ज्येष्ठ गौरी पूजनाच्या दिवशी सतत 3 दिवस भाविक महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी येतात।
यासह मंगळवार व शुक्रवार सुद्धा भाविक श्रद्धेने मंदिरात येऊन तेथे पूजा अर्चना करतात। या धार्मिक स्थळावर गावातील तसेच परिसरातील भाविक भक्त व मंदिर यात्रा समिती महाप्रसादाचे आयोजन करते। या प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार गावकऱ्यांकडून व परिसरातील गावकऱ्यांकडून 1880 मध्ये करण्यात आला। मंदिरात माता महालक्ष्मीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 1885 साली करण्यात आली। लाखो नागरिकांचे श्रद्धास्थान असल्यामुळे भाविक आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रातून दूरवरून येथे दाखल होतात। गौरी पूजनाच्या 3 दिवस गावामध्ये अक्षरशः दिवाळी साजरी करण्यात येते। तसेच नवरात्राचे 9 दिवस मंगळवारी भक्तांच्या रांगा व अलोट गर्दी असते। ज्येष्ठा गौरीच्या महाप्रसादाच्या दिवशी भाविकांनी गर्दी केली होती। आरआरसी न्यूज करिता अकोट प्रतिनिधी पवन बेलसरे यांची विशेष रिपोर्ट। आज अकोला जिल्ह्यामधील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेले ग्राम पणस येथील जागृत श्री महालक्ष्मी मातेचे मंदिर हे पुरातनकालीन असून आज या ठिकाणी एक दीपमाला व पायविहीर आजही पूर्वजकालीन साक्ष देत आहे। तरी सालाबादप्रमाणे या ठिकाणी कार्यक्रमाचे महाप्रसादाचे आयोजन सालाबादप्रमाणे होत असते, तरी आयोजक या संदर्भात येथील संपूर्ण माहिती आपल्याला देतील। म्हणजे पणज येथे हे पुरातन महालक्ष्मीचं माहेरघर आहे आणि ग्राम पणज यांचं ग्रामदैवत आहे। या ठिकाणी विविध राज्यातून दुरून लोक दर्शनाकरता येत असतात आणि ज्येष्ठ गौरी पूजनाच्या वेळेस या ठिकाणी 2.5 दिवसाचा कार्यक्रम यात्रा महोत्सव साजरा करण्यात येते। पूर्ण संपूर्ण गावकरी तसेच आजूबाजूच्या परिसरातील सर्व भाविक भक्त येऊन या ठिकाणी विविध प्रकारचे आयोजन करत असतात दरवर्षी। सुमारे 50 वर्षापासून मी या मंदिराला पाहतो, अनुभवतो। हे अतिशय पुरातन असं महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे। या ठिकाणी 2.5 दिवसांचं माहेरघर म्हणून प्रसिद्ध आहे। या ठिकाणी मी जेव्हापासून मला समजते तेव्हापासून या मंदिरावर येतो। या महालक्ष्मी मातेनं असे अनेक चमत्कार घडवले आहेत, प्रत्येकाची इच्छा पूर्ती केलेली आहे आणि आता याला स्वरूप भयंकर आलेलं आहे। या मंदिराची हे आहे कहाणी, या महागाहून आई निघाल त्या माई, हां, तर कोणी इकून येऊन म्हणजे बंडी होती, कोणी आशा गावचे ती वडाळी ते तिले दिसले। मग बा ते म्हणत बंडी आले की म्हणत बाबा आहे बंडी, म्हणत बंडीत बसतो घरी, पण पण आहे बंडीत बसायच्या आधी तुझ्या घराजवळ माग पाहायचं नाही तर आम्ही बंडीत बसतो। तर त्यानं त्या मागापासून असं माग काही पाहिलं नाही बघा, इथं माग पाहिलं तिथं ह्या गायब झाल्या ह्या पुढे काही गेल्या नाही। ते आहे त्यांचं गाव महागाव, हे आहे त्यांचं माहेर, असं सांगतात लोक। अकोला शहरातील रास्त भाव दुकानात येणाऱ्या धान्यात मातीची भेसळ आढळून आल्याने धान्य दुकानदार व शहरातील जनतेने याबाबत पुरवठा विभागाला माहिती दिली। धान्यातील माती भेसळ दूर करण्याची मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे। राज्य शासनाच्या अन्न पुरवठा विभागाच्या वतीने नागरिकांना रास्त भाव धान्य दुकानामधून रास्त भावात धान्य उपलब्ध करून दिल्या जाते। बीपीएल एपीएल यासह विविध शिधापत्रिका धारकांना मोफत तर काहींना रास्त भावात धान्य पुरवठा केला जातो। मात्र गोडाऊन मधून येणाऱ्या धान्यामध्ये मोठ्या प्रमाणात मातीचे मिश्रण करून प्रत्येक रास्त भाव धान्य दुकानामागे 3 ते 4 धान्याचे पोते माती मिश्रित येत असल्यामुळे नागरिकांच्या जीवाशी खेळ चालला असल्याची भावना रास्त भाव धान्य दुकानदार व लाभार्थी नागरिकांनी केली आहे। अकोला शहरातील खदान परिसरातील सरकारी गोडाऊन मधून शहरातील धान्य दुकानांना धान्याचा पुरवठा केला जातो, मात्र हा पुरवठा होत असताना गोडाऊन वरूनच धान्याच्या पोत्यांमध्ये भेसळ केली जात असल्याची माहिती दैनिक सिटी न्यूज फास्ट प्रतिनिधींना शहरातील दुकानदारांनी दिली आहे। त्यामुळे सरकारी गोडाऊन मध्ये भेसळ करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी करण्यात येत आहे। अकोला जिल्ह्यात काल झालेल्या पावसामुळे काही भागातील पिकांना फायदा झाला आहे तर अनेक ठिकाणी पावसामुळे नुकसान झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे। जिल्ह्यात पुढील 2 दिवस पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे। अकोला शहरासह संपूर्ण जिल्ह्यात काल संध्याकाळी अतिवृष्टी सदृश पाऊस पडला। काल झालेल्या पावसामुळे जिल्ह्यातील शेतपिकांना चांगलाच फायदा झाला असून क्वचित भागातील शेतपिकांचे नुकसान झाल्याचे समजते।
काल रात्री अकोला जिल्ह्यातील काही मंडळात अतिवृष्टी झाल्याची नोंद नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीने करण्यात आली आहे. यामध्ये अकोला मंडळमधील घुसर येथे 65.5 मिलीमीटर, बोरगाव येथे 66.3 मिलीमीटर, पडसो येथे 67.5 मिलीमीटर, सांगळूद येथे 65.5 मिलीमीटर, कुरणखेड येथे 67 मिलीमीटर, मूर्तिजापूर तालुक्यातील शेलू येथे 84 मिलीमीटर, लाखपुरी येथे 65 मिलीमीटर, जामठी येथे 65 मिलीमीटर तर मूर्तिजापूर शहरात 66.3 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली आहे. याचबरोबर बाळापूर तालुक्यातील टाकळी खुरेशी येथील पद्माकर आत्माराम घोगरे या 45 वर्षीय शेतकऱ्याचा शेतात काम करत असताना वीज पडून मृत्यू झाला. नागपूर येथील प्रादेशिक हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार 23 सप्टेंबर पर्यंत अकोला जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. या काळात नागरिकांनी वीज व पावसापासून बचावाकरिता सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा, वीज चमकताना झाडाखाली आश्रय घेऊ नये, पूरस्थिती निर्माण झाल्यास पूल व रस्ता ओलांडू नये, नदी काठावर सेल्फी काढण्याचा मोह करू नये असे आवाहन करण्यात आले आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर. हेडलाईनचे स्पॉन्सर आहेत बाठेसरांचे श्री समर्थ कोचिंग क्लासेस 12 ज्योतिर्लिंग मंदिराजवळ अकोला. आपला वराड, आपली भाषा, आपली माणसं, आपला क्लास. विसर्जन मार्गावरील टेलिफोन इंटरनेट केबल कापल्याने सेवा ठप्प, नागरिक झाले हैराण. धार्मिक उत्सव पाहता फुलांचे भाव गगनाला भिडले, 1,500 रुपयांपर्यंत फुलांच्या हारांची विक्री. विसर्जन मार्गाची प्रशासनाने केली पाहणी, जिल्हाधिकारी यांनी दिले आवश्यक निर्देश. पातूर वाशिम रोडवर ट्रक दुचाकीचा अपघात, दुचाकीस्वार गंभीररित्या जखमी. ज्येष्ठा गौरीच्या महाआरतीसह महाप्रसादाचे आयोजन, हर्षोल्लासात ज्येष्ठा गौरीचा उत्सव साजरा. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC न्यूज. यूट्यूब चॅनलवर तुम्ही पण लाईक आणि सबस्क्राईब करा RRC डिजिटल अकोला हे यूट्यूब चॅनल. जगभरात कुठेही पहा RRC डिजिटल अकोला. पुन्हा भेटूया ताज्या बातम्यांसह, नव्या घडामोडींसह, नव्या बातमीपत्रात. तोवर नमस्कार.